routine inspection highly. So we found on premises which is unhygienic. त्याच्याकडे लायसन्स ना, त्याच्या प्रिमायसेस आणि तिथं सगळे चुली रांदता, लाकूड घालून चुली रांदता, सगळे काळ्या झालेले असा. वर त्याचे एक्झॉस्ट फॅन ना, ऑल द विंडोज आर ओपन अँड द वॉटर इज लेफ्ट जस्ट लाईक दॅट आउटसाइड. कसले सोर्स ऑफ वॉटर सुद्धा त्यांना खबर ना. अँड अक्षरशः हे उंदीर घरात प्रिमायसेसान फिरता. ते पीठ सुद्धा घालता. पीठ जे लोकांक दवरलेले आसा पळय चपाती करपाक पीठ, ते पीठ खाताना आमी तांकां अक्षरशः वी हॅव सीन इट विज्युअली. आणि जस्ट ऑल दोज वर्कर्स आर अनहायजेनिक, म्हणजे दे आर नॉट क्लीन, दे डोंट हॅव अ युनिफॉर्म, दे डोंट हॅव हेल्थ कार्ड्स, दे आर रनिंग विदाउट लायसन्स. आणि अक्षरशः अनहायजेनिक, इतली अनहायजेनिक आसा की इट्स नॉट फिट टू बी केप्ट ओपन. We are closing it down today and we want him to comply with all the deficiencies, report the deficiencies, we will see into it and then we will open it.